इश्टांनो नमस्कार. विघ्नहर्ता मोरया कार्यावळीक तुमकां येवकार. हांव अंकिता देवुलकर. कालचो तुमचो दीस खोशेन गेलो आसतलो. बाप्पाच्या आगमनान कसो पयलो दीस सोंपलो हें कळ्ळेंच ना. इश्टांनो, चवथ म्हणटकर गांवांनी रंगतात ह्यो घुमट आरती. वचत थंय सर्ती. तरणाट्यांक तर घुमट आरतींची भोवूच आवड. आयकुया ही घुमट आरती. वा, कितलो सुंदर हो घुमटांचो नाद. अजूनय आवाज कानात घुमता. आयज 1.5 दिसांच्या बाप्पाचें विसर्जन जातलें. कांय जाणां निर्शेल्यांत आसतलीं, मात दर वर्सा सारको ह्या वर्साय बाप्पाक हांसून निरोप दिवन आमी बेगिना येवपाचें आमंत्रण दिवया.
विसर्जन म्हणटकर ऐकूया गणेश उत्तर पूजेविषयी भटजीकडल्यान काय माहिती. षोडशोपचार पूजा केल्यानंतर आवाहन केलेला हा गणपती ह्याचा विसर्जनाचा सुद्धा एक मोठा उत्सव आपल्या कोकण प्रांतात विशेषतः गोव्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतो. यामध्ये जसं आपण षोडशोपचार पूजेला त्या देवाचं आवाहन करून मोठ्या भक्तिभावाने त्याची पूजा केली, अशीच विसर्जनाच्या वेळी अशीच सेवा करण्याची संधी आपल्याला परत प्राप्त व्हावी अशी प्रार्थना करून या गणपतीला आपण निरोप देत असतो. पुराणामध्ये प्रसिद्ध असलेलं व्रत जरी फक्त एकाच दिवसाचं असलं तरी लोकांचं हे प्रिय दैवत असल्यामुळे काही लोक 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस असं जितके दिवस त्यांना इच्छा असेल त्या किंवा जशी आपल्या घरामध्ये परंपरा असेल त्या परंपरेनुसार अनेक दिवस या गणपतीची सेवा करत असतात. अशी सगळी सेवा करून झाल्यानंतर पुन्हा या गणपतीला जेव्हा निरोप द्यायची वेळ येते त्यावेळी सुद्धा सगळ्या अलंकारांनी, वेगवेगळ्या नैवेद्यांनी, वेगवेगळ्या फळांनी, पुष्पांनी त्याची पूजा करून ह्या गणपतीला निरोप देण्याचा मोठा समारंभ पार केला जातो. यावेळी त्या गणपतीला अशी प्रार्थना करतात की या वर्षापासून परत या गणपतीचं आगमन होईपर्यंत घरावरती येणारी जी काही संकटं असेल किंवा गावावरती येणारे जी संकटं असतील या सगळ्या संकटांचा नाश त्या देवाने करावा आणि ह्या सगळ्या लोकांना नेहमी सुखशांतीने राहण्याची सद्बुद्धी प्रदान करावी, सत्प्रेरणा द्यावी अशी प्रार्थना करून या गणपतीचा निरोप घेतला जातो. हा निरोप घेतल्यानंतर हा गणपती परत कुठे जातो याविषयी सुद्धा विशेष आख्यायिका वेगळ्या त्या प्रांतामध्ये प्रसिद्ध आहेत. पण हा गणपतीची पूजा केली म्हणजे जेवढे दिवस हा गणपती आपल्या घरात आहे तेवढ्या वेळेस आपल्या घरात सगळं मंगल वातावरण असतं अशा प्रकारचा काही अर्थ नसतो. ह्याला वर्षभर सुद्धा त्या गणपतीची आपल्यावर कृपा असते, पण काही दिवस आपण त्याच्यावरचं आपलं प्रेम भक्तिभावाने प्रकट करत असतो. त्या दिवसानंतर सुद्धा आपली रक्षा करण्याचं काम गणपतीचं असतंच. फक्त घरी आल्यानंतर तेच मंगलमय वातावरण थोडं अधिक प्रकाराने आपल्याला जाणवून देतं. एवढाच काय तो. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन मी देवा, नवस करीन मी. 5 फुलांनी 5 फळांनी दुर्वा वाहीन मी देवा, दुर्वा वाहीन मी. देवाता देव थोर सत्यनारायण, देव थोर सत्यनारायण, देव थोर. त्याच्यानी पूजेसाठी गहू आणिले, 200 गहू आणिले, 200. चौथीकडेन फुगड्यो जायच. बायला चलयांक तर फुगड्यो घालपाक भोवूच आवडटा. फुगड्यांचे विशयूय तशेंच सामाजीक नात्यांचे असतात. समाजाचें वर्णन तातूंत आसता. नमन फुगडी, बेपकी फुगडी, भोंवतड्यान फुगडी, उबी फुगडी, रगडो फुगडी, एणी फुगडी, दाते फुगडी आनी जेमाडो फुगडी अशे कितल्याशाच प्रकारांच्यो फुगड्यो आसात. बायलां खातीर फुगड्यो म्हळ्यार एके तरेचो व्यायामूच आसा. तर ऐकूया काय फुगड्यांची गितां. शेवते आबोले दोगी जावा, शेवते आबोले दोगी जावा. मदी गुलाब गेई हवा, मदी गुलाब गेई हवा. शेवते आबोले दोगी जावा, मदी गुलाब गेई हवा. माझा घरदार गेला गावा, माझा घरदार गेला गावा. कधी परतूनी येईल सांग देवा, कधी परतूनी येईल सांग देवा. येत्या सोमवारी मध्यानपारी, येत्या सोमवारी मध्यानपारी. शेवते आबोले दोगी जावा, शेवते आबोले दोगी जावा. मदी गुलाब
गेई हवा गेई हवा मधी गुलाब गेई हवा माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी आई माझी चिंता करी लेक माझी एकटी आई माझी चिंता करी लेक माझी एकटी नाही आई एकटी मी सासू आहे संगती नाही आई एकटी मी सासू आहे संगती शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी बाबा माझे चिंता करी लेक माझी एकटी बाबा माझे चिंता करी लेक माझी एकटी नाही बाबा एकटी मी सासरे आहे संगती नाही बाबा एकटी मी सासरे आहे संगती शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी भाऊ माझा चिंता करी बहीण माझी एकटी भाऊ माझा चिंता करी बहीण माझी एकटी नाही भाऊ एकटी मी धीर आहे संगती नाही भाऊ एकटी मी धीर आहे संगती शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी बहीण माझी चिंता करी ताई माझी एकटी बहीण माझी चिंता करी ताई माझी एकटी नाही बहिणी एकटी मी नणन आहे संगती नाही बहिणी एकटी मी नणन आहे संगती शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी शेत माझं डोंगरी ग चित्त माझं माहेरी नवीन वेणी नवीन फणी हौसा भरी लागताई हौसा भरी लाग देव कुणाला गताई देव कुणाला सासूची माझ्या माया थोडी गेली चुलीला गताई गेली चुलीला नवीन वेणी नवीन फणी हौसा भरी लागताई हौसा भरीला सासऱ्याची माझ्या माया थोडी गेली शेतीला गताई गेली शेतीला नवीन वेणी नवीन फणी हौसा भरी लागताई हौसा भरीला देव कुणाला गताई देव कुणाला दिराची माझ्या माया थोडी गेली कॉलेजला गताई गेली कॉलेजला नवीन वेणी नवीन फणी हौसा भरी लागताई हौसा भरीला देव कुणाला गताई देव कुणाला नंडेची माझ्या माया थोडी गेली फिरायला गताई गेली फिरायला नवीन वेणी नवीन फणी हौसा भरी लागताई हौसा भरीला नवीन वेणी नवीन फणी हौसा भरी लागताई हौसा भरीला नवीन वेणी नवीन फणी हौसा भरी लागताई हौसा भरीला हरशीं आमकां कांय जाणांक गोंयकारांक शिवराक जेवण दोळ्या मुखार नाका
मात चवथीकडेन हू नाकू करता आम्ही हे जेवण घोस्तान जेवतात आणि खऱ्यानीच ह्या जेवणाची चव वेगळीच असता. तर ह्याच निमतान पळोवया ही खासा रेसिपी. सरस्वतीला कमळे, गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. सरस्वतीला कमळे, गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. मंगलमूर्तीचे विसर्जन म्हणटकर आयली ती दिंडी. दिंडीच्या तालार खोशयेन विघ्नहर्ताक निरोप दिवप ही गोंयची परंपरा आसा. हातूंत वयाची मर्यादा ना. माणकुली ती जाणटी दिंडीच्या तालार पांय मारतना चवथी कडेन दिसता. बाप्पाक ज्या रितीन उमेदीन मकरांत विराजमान करतात त्याच उमेदीन तांकां निरोपूय दिवप तितलोच म्हत्वाचो. तर आयकुया नवनाथ महामलान गायिल्ली ही कांय दिंडी गितां. चतुर्थीचा सण सारे जमले भक्त गण, गणरायाला पूजून झाले तृप्त माझे मन. गौरीचा पुत्र तो, देवांचा देव तो, मज वक्र वक्र तुंड गणराय विनायक तो. पार्वती नंदन शंकर नंदन श्री गणेशा तो. आले बाप्पा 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 मोरया, बाप्पा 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 मोरया, बाप्पा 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 मोरया, बाप्पा बाप्पा रे. बाप्पा बाप्पा मोरया, बाप्पा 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 मोरया, बाप्पा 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 मोरया, बाप्पा बाप्पा रे. आला चतुर्थीचा सण सारे जमले भक्त गण, गणरायाला पूजून झाले तृप्त माझे मन. भोळी भक्ती केली तुकोबाने देव नांदविला विठेवरी. भोळी भक्ती केली तुकोबाने देव नांदविला विठेवरी. नांदविला विठेवरी देव नांदविला विठेवरी. नांदविला विठेवरी देव नांदविला विठेवरी. भोळी भक्ती केली तुकोबाने देव नांदविला विठेवरी. भोळी भक्ती केली तुकोबाने देव नांदविला विठेवरी. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. भोळी भक्ती केली तुकोबान देवा नांदविला विठेवरी. भोळी भक्ती केली तुकोबान देवा नांदविला विठेवरी. नांदविला विठेवरी, नांदविला विठेवरी. हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये. भक्तांच्या भेटीला धावत ये, भक्तांच्या भेटीला धावत ये. पायीची पैंजण वाजवित ये, पायीची पैंजण वाजवित ये. फुलाचा झेंडा झेलित ये, फुलाचा झेंडा झेलित ये. हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये. हळदी कुंकू लावीन ग, हळदी कुंकू लावीन ग. चरणी मस्तक ठेवीन ग, चरणी मस्तक ठेवीन ग. हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये. हसत ये अंबे नाचत ये. भक्तांच्या भेटीला धावत ये, हसत ये अंबे नाचत ये. भक्तांच्या भेटीला धावत ये, भक्तांच्या भेटीला धावत ये. भक्तांच्या भेटीला धावत ये. तर इष्टानो, वेळ झालो तुमचो निरोप घेवपाचो. बाप्पाचे विसर्जन करतना फोगापासून पयस रावात आणि स्वताची काळजी घेयात. देव बरें करूं.